नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मी बेगाजी स्वागत करतो तुमचं बघा रिव्ह्यू या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। मंडळी, मराठीमध्ये आणखी एक पिक्चर येत आहे, ज्या पिक्चरचं आजच त्यांनी नाव अनाउन्स केलेलं आहे। त्या नावासोबतच त्यांनी एक पोस्टर पण सोशल मीडियावर अपलोड केलेला आहे। त्या पिक्चरचं नाव आहे फौज द मराठा बटालियन। फौज द मराठा बटालियन हा पिक्चर जो आहे ना, आपल्याला आपले जे मराठा रेजिमेंट मधले जे सैन्य आहे त्या सैन्याच्या बेसवर आपल्याला पिक्चर बघायला भेटणार आहे। हा पिक्चर आपल्याला 2024 मध्ये बघायला भेटणार आहे। या पिक्चरचे दिग्दर्शक, रायटर, डायरेक्टर जे आहेत ना, ते प्रकाश जनार्दन पवार, ज्यांनी याच्या आधी बलोच हा पिक्चर आपल्या समोर घेऊन आले होते। मराठीमध्ये आता फक्त ऐतिहासिक पिक्चरच बघायला भेटणार आहेत। कॉमेडीचे पिक्चर काही चालत नाहीत, लोकांना कॉमेडी आता नवीन काही राहिलेलं नाहीये, सगळ्या जुन्या कॉमेडी लोकांना काही चांगल्या वाटणार नाहीत। मग जर तुम्हाला करायचंच असेल तर मेरी क्रिसमस एक नवीन पोस्टर आलेला आहे बघा, तसं काहीतरी वेगळं करावं लागणार आहे। म्हणजे 1857 मधलं एकदम ब्लॅक अँड व्हाईट असं नाही, तसं सगळ्या गोष्टी तुम्हाला करावं लागतील, म्हणजे वेगळं। आता जुनच ते सोनं झालेलं आहे, जुन्या गोष्टी बघायला लोकांना आवडत आहेत। मराठा रेजिमेंट मधले जे सैन्य होते त्याच्या आयुष्याबद्दल आपल्याला या पिक्चर मध्ये बघायला भेटणार आहे की आपले जे सैन्य होते ते ऊन, वारा, पाऊस या कशाची पर्वा न करता सीमेवर आपल्यासाठी लढत असतात, आणि त्याच्यामुळे आपण इथं बसलेलो असतो एकदम चांगले सुरक्षितपणे। तर जाऊन ते बॉर्डरवर थांबायचं आणि येणाऱ्या शत्रूंच्या गोळ्या आपल्या अंगावर झेलायच्या, तेव्हा कुठं ते व्यवस्थित सुरक्षित ठेवल्या जातात। आणि हे सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या पिक्चर मध्ये बघायला भेटणार आहेत। मराठीमध्ये खरंच चांगले चांगले पिक्चर येत आहे। सुभेदार पिक्चर येणार आहे 18 ऑगस्ट 2023 रोजी। सुभेदार मध्ये पण आपल्याला तानाजी मालुसरे यांचं आयुष्य आणि यांच्याबद्दल माहिती भेटणार आहे की कसं त्यांनी ते कोंढाणा किल्ला जिंकला होता, आधी लगीन कोंढाण्याचं, नंतर आमच्या रायबाचं, असं त्यांचं म्हणणं होतं। हे सगळं आपल्याला ह्या पिक्चर मध्ये बघायला भेटणार आहे। मी आशा करतो की तुम्हाला हा पिक्चर आवडेल, आणि हा पिक्चर बघण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का नाही हे आम्हाला जर कमेंट करून सांगा। आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया आपण एका नवीन चित्रपटासोबत, एका नवीन स्टोरी सोबत। तोपर्यंत सगळ्यांना माझ्याकडनं राम राम।